वर्ष झाली मी हा शब्द कानावर ऐकला होता, बिचारी मुलं, बिचारी मुलं, बिचारी मुलं. मुलांना घेऊन काय करता येत नाही. मी एक लेडीज आहे, माझ्याकडे मुलं आहेत, मी काय करू. पण मी एक गोष्ट ह्याच आर्टिफिशिएशन मधून शिकले होते, जर झाशीच्या राणीने एक बांधलं ना, जर मी हा बिझनेस स्टार्ट केल्यामुळे माझ्या कुटुंबाचे सगळे प्रॉब्लेम दूर होणार असतील ना, तर ही दीपाल लांडे स्वतःची 2 पोरं पाठीशी बांधायला तयार आहेत. 2 मुलांना घेऊन बिझनेस स्टार्ट केला आणि तरी पण लोकांनी नावं ठेवले. लोक म्हटले बिचारी मुलं. महत्वाचा आहे का पैसा? हो, एवढा महत्वाचा आहे पैसा. कारण तोच पैसा कमावल्यामुळे त्याच 2 मुलांच्या शाळेची फी 3,90,000 भरू शकले. पावर एकच सांगल, आज बऱ्याच महिला येत आहेत, प्रत्येकाचे प्रॉब्लेम आहे, प्रत्येकाची अडचणी, प्रत्येक जण त्रासात आहे, पण संघर्ष ही यशाचीच पायरी है. हालात के गुलाम बनोगे तो कुत्ता समझ के लात मारेगी ये दुनिया. हालात के गुलाम बनोगे तो कुत्ता समझ के लात मारेगी ये दुनिया. अगर उसी हालात को अपना गुलाम बनोगे तो शेर समझ के सलाम ठोकेगी ये दुनिया. शेर समझ के सलाम ठोकेगी ये दुनिया. थैंक यू सो मच.